मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मालवणी पद्धतीचं कोलंबीचं कालवण। इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, एक कांदा घेतलाय तोही बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुतली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे। हे वाटण आहे आमच्या मालवणी पद्धतीचं। त्याच्यात मी सुकं खोबरं, लसूण, कांदा आणि अद्रक घेतलाय। एक बटाटा घेतलाय, हे बघा हे असे काप करून घेतले मी। कोलंबी घेतली आहे, स्वच्छ धुतली आहे। इथे मी मालवणी पद्धतीचा आमच्या लाल तिखट घेतलाय, गरम मसाला घेतला 1 चमचा, हळद घेतली अर्धा चमचा आणि ही कोलंबी। हे असं कोलंबीचं डोकं काढून घ्यायचं पहिला। हे असं अलगद खेचायचं आहे बघा। इथे आता आपलं तेल गरम झालंय, कांदा घेऊया। कांदा लालसर होईपर्यंत तेलात फ्राय करायचा चांगला। आता यात टोमॅटो, आता कोथिंबीर, टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून द्यायचा। कांदा आणि टोमॅटो छान शिजलाय, आता यात वाटण, वाटण हे आपण 2 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेऊया। इथे मी गरम मसाला, हळद आणि आमचा मालवणी मसाला, तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया। वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे, आता यात बटाटा, आता आपण यावर ताट ठेवून घेऊया आणि ताटावर पाणी, बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेऊया। आता आपण चेक करूया। आता जे आपण ताटात पाणी ठेवलेलं ते यात घालूया थोडं। बटाटा चांगला शिजलेला आहे, आता यात कोलंबी, कोलंबीला शिजायला जास्त वेळ लागत नाही। आता परत एकदा 2 मिनिटांसाठी यावर ताट ठेवूया। इथे आता आपण चेक करूया परत। कोलंबीचं कालवण तयार आहे, यावर कोथिंबीर कुरकुरूया आणि गॅस बंद करून सर्व करूया। कोलंबीच्या कालवणामध्ये मीठ हे घातलंय, पण हे आम्ही व्हिडिओमध्ये दाखवायला विसरलो। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा।